नमस्ते. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे समस्त वीक्षकांचे माझे नमस्कार आणि तुमका सगळ्यांके या प्रतिबिंब कार्यक्रमास आदरपूर्वक स्वागत. आतांच्या कालार आम्ही मस्त मस्त ऐकोनचे सुद्धी म्हटल्यार हार्ट अटॅक्स म्हटल्यार हृदय संबंधी कायलो. सान प्रायरत जनांक हार्ट अटॅक जावचे हृदय संबंधी कायले येवचे सर्वे सामान्य दालनसा तेक्ता मात्र नाही आत्ता जलंबल धाकट्यांक दिकल या कायलो येतोसा. आता आम्ही एक चिंतन करका कसलं म्हटल्यार आवस गुरुवार असताना औषधीचे आरोग्याचे परिणाम धाकटवयर येता का ना जाल्यार या धाकट्यांक कसले असले हृदय संबंधी कायले येता म्हणूनच्या बग्गे आम्ही निजवून एक वरी करूवेदल्ला एक चिंतन करूवेदल्ला एक संगती तसे जात तो आज आमच्या मणिपालांत या गुरुवार असताना गुरुवार आयुष्याचे आरोग्य धाकटेवयर कसे येता औषिक सक्कर कायले असल्यार धाकटेवयर कसले परिणाम पडता म्हण सांगोंच्या बग्गे अध्ययन करून महाप्रबंध बरयन एक आमस एक माहिती देवंक आज आमच्या वांगडा आयले सुत आमचे आईचे सोयरी डॉक्टर ज्योती सामंत. डॉक्टर ज्योती तुमका या कार्यक्रमास मी आदरपूर्वक स्वागत करतेसे. नमस्ते. डॉक्टर ज्योती सामंत यांचे बग्गे एक सान परिचय मी तुमच्या एदुर देवंक मस्त इष्ट करतो. डॉक्टर ज्योती ही शेट्टीबेट्टू श्री राधाकृष्ण सामंत आणि श्रीमती रत्ना सामंत बजपालची श्रीमती रत्ना सामंत यांचे धू हेंका तिघ जन धाकटी दिव्या पाटील श्रीमती भव्या नायक आणि मूर्नेचे डॉक्टर ज्योती सामंत. ज्योती सामंत यांचे विवाह श्री विष्णुदास पाटील गोरपाडी यांच्या वट्टू जावन येता मणिपालांत संसार करीत असत. श्री विष्णुदास पाटील हे उदयवाणी पत्रिकेचे सीनियर कंटेंट एडिटर होऊन चांग करून काम करीत असत. डॉक्टर ज्योती सामंत हिनी कार्डियोवॅस्क्युलर टेक्नॉलॉजींत BSc करून MSc करून तेंतूत PhD करून आता असोसिएट प्रोफेसर जावन KMCचे कार्डियोलॉजी डिपार्टमेंटांत असोसिएट प्रोफेसर जावन काम करीत असत. हेवे यांचे वांगडा आम्ही चूर बोलवया एक संवाद करूया यांचे अध्ययनाचे माहिती कसले आसा म्हणून आम्ही घेऊया. डॉक्टर ज्योती नमस्ते. आणि एकदा मी तुमच्या बाल्याचे बग्गे तुमच्या शिक्षणाच्या बग्गे तुमचे धाकटी असताना तुमचे जीवन कसे होते म्हणूनच्या बग्गे एक आमच्या वीक्षकांची एक माहिती. तुम्ही सांगितलं पर्यंत आम्ही तिघच जणांनी एकरा मी आमच्या बाल्य शिक्षण पुरा BM स्कूल परकळा थंय केलो आम्ही आणि हायस्कूल आम्ही सरकारी प्रौढशाले शेट्टीबेट्टू म्हणून आमच्या घरच्या लगीत होता तेंतो केले आणि आमचे हायस्कूलाचे मार्क्स बघून एक आमच्या कम्युनिटीचे एक प्रोफेसरानं एक इन्फॉर्मेशन दिला साई शंकर रेसिडेन्शियल कॉलेज पोन्नंपेटे म्हणून असा कोडगर ते SSLC 90% आणि ओर इल्ले धाकटेक पुरा फ्री एज्युकेशन मेळता म्हणून हॉस्टेल एज्युकेशन फी सगळे फ्री तसे जाऊन तिने एक इन्फॉर्मेशन दिले ना त्याच्यासाठी मी ते गेले ते म्हाका फ्री शिक्षण मेळ्ळा साई शंकर रेसिडेन्शियल कॉलेजांत. त्याच्यापर्यंत मी ग्रॅज्युएशन सगळे मी माहेंतसून केले. ओके. तुमका आता तुम्ही माहेस मणिपालस पार्टी येतो तो या कार्डियोवॅस्क्युलर टेक्नॉलॉजींत तुम्ही अध्ययन करका म्हणून सांगून तुमका कसे ते इंटरेस्ट आयलेले तुमका कोणीतरी प्रेरण केले सका? अदी माझे इंटरेस्ट असले मी इंजिनियर जावंक म्हणून बट मी PUC कंप्लीट करताना तेगना पुरा IT BT कंपनींत रिसेशन जाता म्हणून पुरा न्यूज पुरा इला तेगना म्हाका आमच्या घरांत आम्ही मस्त बंगार शिकलो आमका जॉब मस्त हवे म्हणून होते तेगना आम्ही आमच्या घरा पुरा सांगले ना आता एज्युकेशन लोन पुरा करून मिगे जॉब मेळना ना जाल्यार मस्त प्रॉब्लेम जाता न्ही तसे पुरा बघून कसं लेका आम्ही एक रिस्क घेवचे म्हणून मेडिकल फील्ड तरी खंय तरी एक काम असता दा एक फर्स्ट कॉन्सेप्ट इला आणि माझ्या अक्का दिव्या पाटील त्या KMCंत अनेस्थेशिया टेक्निशियन जाऊन काम करता त्याच्या सर्कलांत तिने बघताना ते एक कार्डियोवॅस्क्युलर टेक्नॉलॉजी म्हणून कोर्स असा मणिपाल कॉलेज ऑफ हेल्थ प्रोफेशन्स देत असत आणि त्या एक नवे कोर्स नवे फील्ड तेंतू मस्त ऑपॉर्च्युनिटीज मेळोवचे चान्सेस असा म्हणून सांगला तसे जाऊन मी कार्डियोवॅस्क्युलर टेक्नॉलॉजीक जॉईन झाले. म्हटलं तुम्ही प्री प्लॅन्ड नाही सडन तुम्ही मेडिकल फील्ड अनप्लॅन्ड जाऊन मी एंट्री झाले. झाले रे आम्ही ऐकलं बरी तुम्ही बेस्ट आउट गोईंग स्टुडंट BSc असताना तसंत MSc करतानाही तुम्ही बेस्ट आउट गोईंग स्टुडंट तेक्ता मात्र नाही आमचे KMC कार्डियोलॉजी डिपार्टमेंटांत केंचे पुरा नॅशनल लेवलाचे कॉन्फरन्स जाता
2018 आम्ही बघितलं सा पूरा बेस्ट पेपर अवॉर्ड डॉक्टर ज्योती सामंत आणि तदन तुम्ही मिस ज्योती होतो ज्योती सामंताक म्हणून सांग कोणा काही ते एंट्रीत ना सगळे अवॉर्ड पुरा तुमकात तुम्ही तसं पुरा तिकटे एक साधने करकदालर एक कॉन्फरन्सेस दावकदालर केंचे टाइपार तुम्ही तयारी करीतो एक म्हटल्यार आम्ही ग्रॅज्युएशन करताना आमचे मूल उद्देश आम्ही एक आमचे सिलेबस वाचतो आणि एक्झामाक प्रिपेअर करतो म्हणून बट आमचे फॅकल्टीज आणि आमचे HOD डॉक्टर कृष्णानंद नायक असत न्ही ती सगळे नेकरास एक सपोर्ट करतात प्रोत्साह देतात तुम्ही कसं तरी तुमचे एक नवे आयडिया असल्यार करा तेंतू रिसर्च करूनचे असल्यार करा आम्ही आता UG लेवलसून सुरू जाल्ले ओके आता आमका बॅचलर ऑफ कार्डियोस्क्युलर टेक्नॉलॉजी करताना आमका इंटर्नशिप प्रोजेक्ट होता तेगदे आमका चूज करताना तुम्ही कसले तरी नवे नवे आयडिया असल्यार देवे तेंतू काम करा आमचे सगळे सपोर्ट आसा म्हणून आमचे फॅकल्टी सगळ्यांनी आमच्या पार्टसून रोवन आमका प्रोत्साह दिले सत तसे जावन या एक अडिशनल कसले म्हटलं आमचे काम मात्र आम्ही करियत आम्ही वाचूनचे एक्झाम बरोवनचे तितकेच करियत आणि अडिशनल कसले तरी असल्यार आमका मस्त एक ऑपॉर्च्युनिटीज आसा हॉस्पिटल साइडर आरोग्य क्षेत्रांत तसे आम्ही काम करताना आम्ही इंगड रिसर्चर अंत पुरा आम्ही काम केले म्हाका अवकाश मेळ्ळा मस्त ऑपॉर्च्युनिटीज मेळ्ळा मस्त जना टीम कोण रिसर्चर वर्क करतात त्यांच्या पुरा परिचय झाला मी त्यांच्या वांगडा सेरोन रिसर्च अंत काम केले तसे आम्ही करताना आमचे एक रिसर्चचे फलितांश कसले आसा आम्ही एक असले कॉन्फरन्स पुरा प्रेझेंट करताना सगळे एक कळता असे एक रिसर्च दात आसा एक नवे विषय कसल दात आसा त्या एक एरियांत पुरा सगळे कळता तेन्ना कॉन्फरन्स पुरा असले स्पर्धे पुरा ती दवरतात तेन्ना तुम्ही पार्टिसिपेट केले ते म्हाका आमच्या फॅकल्टीचे सपोर्टसून एक नवे नवे आयडिया येताना त्याच्यावर आम्ही फलितांश प्रेझेंट करताना तसे जाऊन म्हाका इतके अवॉर्ड पुरा मेळ्ळा आता तुम्ही PhD केलो तुमच्या अध्ययना महाप्रबंध या कार्डिओवॅस्क्युलर टेक्नॉलॉजीचे वैरत तुमचे ते एक्झॅक्टली तुम्ही खंयचे विषयार तुम्ही अध्ययन केले मी अध्ययन केले विषय म्हटल्यार आता गर्वर असतात न्ही तेंका डायबिटीस असल्यार मधुमेह असल्यार त्यांचे धाकट्याचे ओर पोटांत असतानात आणि डिलिव्हरी जातो तो कसले प्रॉब्लेम जाता हार्टाचे वर परिणाम कसले जाता म्हणून मी अध्ययन केले तसे जाऊन मी आता 28 वीक्स ऑफ प्रेग्नन्सी आसा न्ही तेंचसून मी त्यांच्या धाकट्याच्या हार्टाचे कसले पुरा प्रॉब्लेम असता म्हणून अध्ययन करूंक सुरू केले डिलिव्हरी जातो तो 6 months फॉलोअप करून मी त्यांचे स्टडी केले तुमचे हे अध्ययनाचे फलितांश कसले तेंतू म्हाका कसले बघूंक मेळ्ळा म्हटल्यार आता डायबिटीस असलेल्यांत मी ते कंट्रोल ग्रुप होते म्हटल्यार डायबिटीस असलेल्यांतले एक ग्रुप होते आणि आम्ही स्टडी करताना डायबिटीस असलेल्या ग्रुपांत त्यांच्या नेकराचे हार्टाचे मजल चिके दप्प जाता ओके आणि त्या दप्प दात कसले दावन असतात त्या डिलिव्हरी दातो तो 6 months उरते त्या रिग्रेस जाल्ले नाही मिगे ते ओव्हर द पिरियड ऑफ टाइम त्या रिग्रेस जाता बट या कसले एक फलितांश देता म्हणताना आम्ही लिटरेचर अंत बघताना आता कोणास पुरा आवसीस डायबिटीस असा त्यांच्या नेकरास त्या एफेक्ट जाता आणि ती होड जाताना धाकटे होड जाताना त्यांचे एक हार्टाचे प्रॉब्लेम येवचे चान्सेस प्रमाण चिके चड असता ओके तसे जावन त्या प्रेग्नन्सीत असताना तर आम्ही डायबिटीस काहीतरी आम्ही डायग्नोज केलेर त्या कंट्रोलर असल्यार ह्या पुरा अड्डा परिणाम आम्ही कसले सांगतो त्या पुरा आम्ही चिके प्रिव्हेंट करियत ओके म्हटल्यार आता धाकट्याचे हृदयाचे आरोग्य औषधीचे सक्कर कायल्या वैरव डिपेंड होऊन असता म्हणून तुम्ही अध्ययन केले सक्कर लेवल त्या म्हटल्यार डायबिटीस म्हटल्यार आम्ही नॉर्मल सांगतो न्हू डायबिटीस असा तसे नाही 2 विध असा एक डायबिटीस मेलिटस म्हटल्यार त्यांच्या आधीच त्यांचे डायग्नोज जावन असता आणि एक कसले म्हटल्यार सामान्य जावन प्रेग्नन्सीत ड्युरिंग प्रेग्नन्सी त्यांचे शुगर लेवल चिके चड जावचे एक चान्सेस असतात ताका आम्ही गस्टेशनल डायबिटीस मेलिटस म्हणतो त्या चिके आमच्या हांगा कोस्टल कर्नाटक रिजन अंत साऊथ इंडियन रिजन अंत चिके चड कसले म्हटल्यार आम्ही बॉइल्ड राईस यूज करतो तसे जावन ड्युरिंग प्रेग्नन्सी जाताना चिके शुगर लेवल चड जावचे एक चान्सेस असता नॉर्मल लेवलसून चूर चड त्या काही मस्त चड नाही त्यांच्या ग्रुपान ते आमचे हार्ट धाकट्याचे हार्ट बघताना चिके मजल चिके दप्प जाल्ले आमका त्या एक फलितांश मेळ्ळे आसा ताका जीवाक काही हानी जाल्ले नाही त्या म्हटल्यार त्या क्रोनिक म्हटल्यार ओव्हर द पिरियड ऑफ टाइम धाकटे होड जाताना त्यांका एक हार्टाचे प्रॉब्लेम येवचे प्रमाण चिके चड जावचे असता म्हणून एक फलितांश तुमच्या अध्ययन आता औषिक सक्कर कायले ना जाल्यार त्यांच्या धाकट्यांक हे सगळे कायले येवचे चान्स आसा का चान्सेस आसा कसं लायक म्हणल्यार एक मी सांगते आता प्रेग्नन्सी जावचे आदीच डायबिटीस असो न्हू तांकां आदी कोणे रुटीन टेस्ट करनात कसं लायक म्हटल्यार आमी
कसल तरी सिम्टम असल्यार मात्र हॉस्पिटलाक दातो. प्रेग्नन्सी दावच्यान आदी डायबिटीस असल्यार ती कसले कंट्रोलर ना जाल्यार तेन्ना हार्टाचे होल दावचे एक प्रॉब्लम येवचे एक प्रॉब्लम असता जाल्यार त्या प्रेग्नन्सीसून डायबिटीस इल्यार तसले प्रॉब्लम जाना जन्मजात प्रॉब्लम काय येना जाल्यार असले एक मजल दप्प दावचे त्या धाकट्याचे वेट चड दावचे तसले पुरा प्रॉब्लम येवचे चान्सेस असता. त्या सोडून अनेक म्हटल्यार जेनेटिक प्रॉब्लम असल्यार केलो पाटी कसल जाता म्हटल्यार जेनेटिक्स प्रॉब्लम असता तेन्ना हार्टाचे प्रॉब्लम येवचे एक चान्सेस असता. आणि कसल तरी इन्फेक्शन येल्यार प्रेग्नन्सीज कसल तरी ಕೆಲವು इन्फेक्शन येल्यार हार्टाचे प्रॉब्लेम धाकटे हार्टाचे प्रॉब्लेम येवचे चान्सेस असता. ओके. आता तुम्ही गुरुवार बायकांस केंचे टायपार तिने जागृत करका म्हणून सांगता ती केदना आधी ती दावचे गायनेकॉलॉजिस्ट कडे आणि एक पर्टिक्युलर टाइमर ती हार्टाचे टेस्ट करतात गायनेकॉलॉजी ती करतात तेंका कसल तरी डाऊट असल्यार हार्टाचे अंगरचनेंत आणि त्यांचे फंक्शन अंत कसल तरी डाऊट असल्यार ती कार्डियोलॉजिस्टक रेफर करतात. तेन्ना स्कॅन करतो तो बघताना आमकां कसल तरी प्रॉब्लम असल्यार तेंका सांगतात असं प्रॉब्लम आसा एका ट्रीटमेंट आसा का ट्रीटमेंट ना का कसले करवत सगळे ती एक्सप्लेन करतात. आता मेन कसला म्हटल्यार त्या गायनोकॉलॉजिस्ट कसले सांगतात त्या करेक्ट करून फॉलो करूनचे एक त्यांचे एक मेन काम. गुरुवार असताना आम्ही केदनाही फॉलोअप करीत असता. धाकटे जातो तो देखील आम्ही त्यांच्या धाकटेचे हृदय संबंधी आरोग्य कसे आसा म्हणून टेस्ट करका का आधी धाकटे जन्मवतानात ते पिडियाट्रिशियन बघतात त्यांचे पुरा कसले आसा वायटल्स केस आसा कसले तरी साऊंड एब्नॉर्मलिटी आसाय कसले तरी ब्लूइश डिस्कलरेशन नीली बಣ್ಣ दावचे कसले तरी तसं मेजर असल्यार कळता जन्मत कुडले कळता नाजाल्यार ते कसले सिम्टम्स ती कसले तरी सिम्टम्स इल्यार त्या धाकटेक तेन्ना ती रेफर करतात हार्टाचे प्रॉब्लेम आसा का नाका म्हणून बघूंक कार्डियोलॉजीक रेफर करतात तसं. आता तुम्ही कार्डियोलॉजी डिपार्टमेंटात काम करीत असो तुमचे अनुभवाचे प्रकार या धाकट्यांस पुरा हृदय संबंधी कायले येऊनचे धाकटी चेकअप सेवेची तसले पुरा जायत असा का. हा मस्त येतात होय. आता एक नान प्रॉब्लेम म्हटल्यार हार्ट अंत होल असूनचे म्हणून सांगतात न्ही त्या एक सिंपल फॉर्म म्हटल्यार रंध्र असवाचे होय. हार्ट अंत 4 कोणे असतात त्या 4 कोण्याचे नडुवाक एक गोडे असतात तेंतू रंध्र असा नवा त्या असल्यार कसले जाता म्हटल्यार ब्लड मिक्स जावचे चान्सेस असता. त्या एक स्मॉल म्हटल्यार सिम्टम नतलेसून मस्त डेंजरस फॉर्म अंत असवत त्या डिपेंड्स ऑन कई असा होल म्हणून कैली कोण्याचे नडुवर असा म्हणून आणि एक कितके साईज होड असल्यारचे कॉम्प्लिकेशन्स चड असता. बट युजली त्या नॉर्मल होल असल्यार त्या ग्रोथ जाताना क्लोज जाता. ಕೆಲವು कसला म्हणतात म्हटल्यार तुम्ही टाइम फॉलोअप हेवे वर्षास एकदा येऊन दाखवे ती डॉक्टर केसे सांगतात त्या टाइमार येऊन का फॉलोअप तेन्ना क्लोज जाला का नाका म्हणून बघतात त्या सिम्पलर फॉर्म. आणि हार्टाचे कोण आहेत नॉर्मल साईजर आसका न्ही त्याचे सोडून आता नान असता साईज नान असता एकच हृदकक्षी असता 2 हृदकक्षी आणि 2 हृदकर्ण हवे तेंतू एकच हृदकक्षी असता एकच हृदकर्ण असतात कॉम्प्लिकेटेड प्रॉब्लेम पुरा आसोंचे चान्सेस असता. तसे पुरा असताना त्या पुरा आम्ही प्रेग्नन्सींत डायग्नोज करूंक जाता युजली ऑब्स्टेट्रिशियन नाजाल्यार पिडियाट्रिक कार्डियोलॉजिस्ट नाही तर कार्डियोलॉजिस्ट डायग्नोज करतात धाकटे पोटांत असताना तेन्ना ती एडवायस करतात तुमका लायक धाकटेक जन्म जातो तो सर्जरी आवश्यकता आसा तुम्ही त्या सर्जरी अवेलेबल असले सेंटरांत जाऊन डिलिव्हरी करा त्या पुरा एडवायस करतात. तर पुरा त्याचा मेजर पुरा असल्यार आधीच डायग्नोज जाता मायनर असल्यार पुरा चिके मिस जावचे चान्सेस असता म्हटल्यार स्कॅन करताना नानान विषयदल्ले आमकां बघूंक मेळना ना तसं जावन जन्म डिलिव्हरी जातो तो तिने टेस्ट केल्यार कळता. आता इस्कुलास दावची धाकटी तिने आम्ही तद्ना एक चेकअप येवचे अगत्य आसा का तेंका कसले तरी सिम्टम्स असल्यार मात्र आता धाकट्यांत आता सगळे वॅक्सिनेशन घेतात पिडियाट्रिक्स दाखवतात कसले तरी हार्टांत साऊंड अबनॉर्मलिटी असल्यार आता कळता तितके आता म्हटल्यार आरोग्य क्षेत्र तितके ಮುಂದುವರೆल आसा. आणि कोणीतरी आता खेळताना नॉर्मल धाकटे सुंचिके तितके एफिशियंट जावन खेळोंचे दल्ला ना जाल्यार म्हटल्यार बेग्गिने सुस्त जावच्या खेळताना ब्रेथलेसनेस जावच्या उसिराटांत समस्या जावच्या तसं पुरा असल्यार तिने नाजाल्यार गिडीनेस जावच्या अनएक्सप्लेन्ड म्हटल्यार कसले कारण गोत नाही सडन ना पडलो तसं पुरा न्यूज येयल्यार स्कूलसून नाजाल्यार केअर टेकरसून तसं न्यूज येयल्यार एकदा हार्टाचे चेकअप करूनचे चांग. आणि कोणीतरी फॅमिली हिस्ट्रींत कसले तरी सडन डेथ आसा फॅमिलींत कोणाक तरी हार्टाचे प्रॉब्लेम आसा म्हणटाना एकदा
टेस्ट जाडूंचे चुकोड ओके. आता आम्ही मस्त बेजाराचे विषय म्हटल्यार आमकां केन्ना हे एक न्यूज येवचे थंय मरण जालें हांगा हार्ट अटॅक जालें म्हणून सांगून त्याय सान प्रायर सडन डेथ म्हणतो त्याच कसले कारण हे सडन डेथ आम्ही येना असे करवे काहीतरी चान्सेस आसा का? आता सडन कार्डियक डेथ लाईक हार्टचे रिलेटेड डेथ बघताना आम्ही 80% ओव्हरऑल एज इरेस्पेक्टिव्ह ऑफ एज ओव्हरऑल 80% ऑफ द टाइम त्या हार्ट एक सप्लाय करूनच्या रक्तनाळांत ब्लॉक आसूंचे चान्सेस असतात आणि 20% ऑफ द टाइम ताका आम्ही कार्डिओमायोपॅथी आणि चॅनलोपॅथीज म्हणून सांगतो. कार्डिओमायोपॅथी म्हटल्यार या हार्टचे ब्लॉक सोडून इंगड इन्फ्लमेशन जेनेटिक कसले तरी कॉज आसित हार्टचे फंक्शन उणे जाता. अनेक चॅनलोपॅथी म्हटल्यार आमचे सगळे जीवकोशांत आयोन्स आम्ही अणू म्हणतो न्ही सोडियम पोटॅशियम त्या पुरा अणू एक्सचेंज जाता जीवकोशांत. त्या एक्सचेंज जावंक एक चॅनल असता गेट बरी तेंतू कसले तरी प्रॉब्लेम असल्यार अरिथमियास म्हटल्यार नॉर्मल आम्ही आमचे एक रिदम असता हार्टचे एक रिदम असता रिदम म्हणून सांगतो टीव्हीत पुरा बघतात न्ही तुम्ही एक स्क्रीनर एक ईसीजी येता ते एक नॉर्मल रिदम असता त्या नॉर्मल रिदम सोडून एक अरिथमिया येता म्हटल्यार कसले म्हणून ना एक हार्ट असे कंट्रॅक्ट करूचे सोडून असे जस्ट वायब्रेट जाता तेगना आमचे हार्ट एफिशियंटली पंप करूंक दाना तेगना सडन डेथ येवचे चान्सेस असता. या ओव्हरऑल आता आम्ही यंग बघताना कोणतरी 30 इयर्स 25 इयर्स आधी आम्ही त्या सडन कार्डियक डेथ म्हणताना त्या हार्टचे रक्तनाळाचे ब्लॉक सोडून ह्या दोन कारणची की चढ असता कार्डिओमायोपॅथी ना जाल्यार चॅनलोपॅथीज म्हण. आता कसले अनेक विषय कसले म्हणताना सगळे आता आम्ही बघतो अथलेटिक्स जाताना सडन डेथ जावंच्या तसे पुरा. आता ह्या प्रॉब्लेम असताना त्यांचे प्रॉब्लेम केन्ना त्या मस्त उलबण जावंच्या म्हटल्यार तिने एक्सरसाइज करताना एक्सरसाइज करताना ना जाल्यार स्ट्रीनस वर्क करताना तेगना याचे इफेक्ट चढ असता. तसे जाऊन कोणतरी अथलेटिक्स जावंचे एक प्लॅन असल्यार त्यांचे एक रुटीन कार्डियक टेस्ट करूनचे एक चांग. आणि आम्ही आधी सांगितलेले बरी फॅमिलींत कोणीतरी यंग डेथ असल्यार कसं लाईक म्हटल्यार एक जेनेटिक कॉसे असा मी सांगितले बरी फॅमिलींत कोणाची तरी हिस्ट्री असा यंग डेथ जाले असा म्हटल्यार तेगनाय आम्ही त्यांना एक हार्टाचे सगळे फॅमिलीचे एक स्क्रीनिंग करूनचे चांग. आणि अनेक म्हटल्यार अनएक्सप्लेन्ड सडन गिडीनेस जावंच्या तसं पुरा प्रॉब्लेम असा ना जाल्यार तांकां ब्रिदिंग प्रॉब्लेम असा म्हाका लाईक एक दीस असून 2 दीस असून ताका ब्रिदिंग प्रॉब्लेम येता असं म्हणताना तेगदा एक जावन एक हार्टाचे टेस्ट करून घेतल्यार कसले तरी अबनॉर्मलिटी असल्यार ताका ट्रीटमेंट असा तेगना आम्ही हे पुरा प्रिव्हेंट करूयात. ओके. तर तुम्ही आता 5 वर्ष पीएचडी म्हटल्यार एकटे अध्ययन केलं सो मस्त बंग जावन असता पीएचडी करूनच्या म्हटल्यार बट आमकां रेडीमेड माहिती मिळता तुम्ही मस्त अध्ययन करून आमकां रेडीमेड माहिती मिळता. आता ज्योती आम्ही बघतले बरे ज्योती म्हटल्यार आमच्या मणिपालांत मस्त ऍक्टिव्ह चेडू केंचे कामांत संमेलन टायमर आणि पुरा आम्ही बघतो केंचे काम दिले तुम्ही टाइमली त्या पुरा करूनच्या पुरा आम्ही मस्त बघतलो असा. तुमचे हव्यास कसं होतं? हव्यास आम्ही नान धरसून मी भाषण कॉम्पिटिशनाक जायत होते आणि बुक्स वाचनचे म्हटल्यार म्हाका मस्त इष्ट. मी हायस्कुलांत असताना आमच्या पीटी मास्टर आमकां थ्रोबॉलांत ट्रेनिंग दिलें आणि MCA करते मी कन्नड इंग्लिश पुरा तसे आणि ह्या पुरा एक हॉबीज पर्सनल हॉबीज. आणखी आम्ही तुमचे बघतो ಕೆಲವು ಸಾಮಾಜಿಕ ಚಟುವಟಿಕೆ ಅಂತ ಪುರ तुमचे बघतो ಕೆಲವು ಕಡೆ कसले मी तुमचे स्टेटस मस्त बघित असतो आता ते घर बांधून द्यायचे पापाचे हेल्प करूनचे मी कसले बिईंग सोशल म्हणचे कसले एक सांगा त्याच्या बघे एक चूर माहिती देता. म्हाका आधी सुनेची की कोणाक तरी हेल्प करूनचे म्हटल्यार इष्ट माझे अम्मा सुनेले एक गुण कसले म्हटल्यार कितके बंग असल्यार कोणी तरी कस्टमर येयल्यार माझी अम्मा कसले तरी देत होते म्हटल्यार त्या देवचे न्हू त्या एक आमकां एक तृप्ती मेळटा त्या समाज सेवेंत कसले तरी आम्ही कसले एक्सपेक्ट करिनातना आम्ही देतो न्ही तेगदा आमकां एक तृप्ती मेळटा. आणि तसंत म्हाका एक आसक्ती होतं म्हाका असे करवं म्हणून म्हाका कसे करूनचे म्हणून एक आयडिया ना होते तेगना मी बिईंग सोशलाचे एक सांस्कृतिक कार्यक्रम होते लाईक हेज्जे गुरुतू म्हणून तेंतू मी पार्टिसिपेट केले. तेगना कसले तरी सांस्कृतिकांत कोणीतरी कलेंत कोणीतरी साधने केले तांकां आपोवन हाडून हांगा इंटरव्यू करूनच्या तेंचे म्हणजे तेंचे पुरा हात मस्त बंगर इल्ले ती मिग्गे साधने करतात सगळे की ती साधने करतूत ती कसले म्हणून ಗೊತ್ತು असता तेंचे आदिले वाट कोणेके ಗೊತ್ತು असना तसले पुरा मी पार्टिसिपेट करूंक शुरू केले. त्या दातूतू मिगे बांधव्य फाउंडेशन म्हणून तेंतू मी मेंबर जावन काम करतेसे तेंतू कसले म्हटल्यार बंगर असले तेंतू बंगर असल्यांक कसले तरी हेल्प करूनचे तसं म्हटल्यार रक्तदान घेऊन आणि कोणाक तरी घार नसतले जाल्यार म्हटल्यार
तर नीडी पीपल आम्ही सर्च करून बघतो अठराशे आम्ही कोणाके हेल्प करणार ना ते अगत्य असं का त्यांचे कसलं बॅकग्राऊंड पुरं चेक करून आमचे ग्रुप एक असा बांधवी फाउंडेशन ಅಂತ कोण पुरा असत आम्ही फर्स्ट आमचे सुनत कलेक्ट करून शुरू करतो दुड्डू कलेक्ट करून शुरू करतो आणि एक नान मटर एक गार बांधून त्यांच्या का तसं पुरा हेल्प करतो आमच्या सुन साध्य झाला ना जाल्यार आम्ही स्टेटस अंत इंगड जनांचे हेल्प पुरा घेतो असे ना जाल्यार कोणाक तरी फीस बांधूंक चिके बंग असल्यार त्यांना हेल्प करूनच्या झाड लावूनच्या असं सामाजिक परिसर आणि कसं तरी बंग असल्यार चिके हेल्प करूनच्या आता तुमचे एक ते टाइमवर तुमचे शिक्षण तुमचे PhD वाराड म्हणून पुरं झालाय आणि तुमच्या फ्युचरात कसलं प्लॅन असता आता कसलं करका समाजासाठी कसलं तरी करका आता आमच्या समाजासाठी कोंकणी समाजासाठी कसलं तरी करका कंच्या तरी तुमची एक आशा एक प्लॅन्स कसलं तरी असं का एक कसलं म्हटल्यार आम्ही एकच आमचे एक उद्योग आणि पर्सनल लाईफ सोडून तेरे सामाजिक लाईफ म्हण असा मी केद्दो येतो एकच डायरेक्शनर धावनवा 360 डिग्री लाईफ असा त्यांचं मस्त विधा असा त्या पुरा आम्ही लाईफ अंत बघका आमका बघूंक मेळटा कसले असा समाज कोणी कोणी कसे असत पर्सनली प्रोफेशनली आणि सामाजिक जाऊन त्यांचे एक बांधव्य कसे असतात सगळे बघूंक मेळटा आता इतके पुरा करताना आमच्या घरचे एक सपोर्ट असा कसं म्हणजे माझे गोव्याच्या घरात ती पुरा कला सगळे एक कलेंत काम केले माझे हजबंडाचे आजा गोरपाडी विठ्ठल पाटील म्हणून ती फेमस भागवत बधावून होते यक्षगाना भागवत आता मंदार तिमेळंत काम करून मी यक्षगाना केंद्रांत शिकवून देत होते एक 68 वर्ष सर काम केले माझ्या मामाही भागवतिके करतात आणि माझे हजबंड ती यक्षगान हव्यासी धावून वेश करतात मिमिक्री पुरा करतात होय ती पुरा करतात तेगना असताना एक आमच्या घरांत ते एक सांस्कृतिक एक परिवार म्हणून सांगत होय प्रतिभा असा तसे जाऊन माझे गोवे संत हिंगड हिंगड संघ संस्थान पुरा काम करतात आणि म्हाका सपोर्ट देतात तसे जाऊन एक असले एक एन्व्हायरमेंट असताना असले एक सपोर्ट असताना म्हाका माझे हा तर कितके साधी असा तितके मी असले पुरा संघ संस्थेसून जॉईन जाऊन म्हाका इंडिव्हिज्युअली जाऊंक चिके बंग असा कसं म्हटल्यार मी एक संस्थेत काम करते आणि माझे एक पर्सनल लाईफ असा फॅमिली असा म्हाका कितके साध्य आसा तसे असले पुरा सामाजिक संघ संस्थेक धांवन म्हाका कितके साध्य आसा तितके सहाय करून तसंत कोणाक तरी एकलेच इन्स्पिरेशन जाल्यार हेचेसून आमचे गाव आमचे जिल्हे आमचे राज्य आमच्या देशात उद्धार जाता म्हणून सांगत एक्झॅक्टली तसंत असत म्हाका तुमच्या वांगडा बोलूंक मस्त इष्ट अंत कित्याक म्हटल्यार तुम्ही बोलता बोलताना एक पॉझिटिव्ह तंत विषय घालून एक इन्स्पायर करता कित्याक म्हटल्यार एक बोलून बोलून ज्योती बरी होंक का म्हणून सांगून मे बी कार्यक्रम बघतले धाकट्यांक एक मनांत येवचे चान्सय आसा मी एक मस्त चटपटिके असले चेडू मस्त ऍक्टिव्ह चेडू म्हणून सांगून आम्ही मस्त आमच्या मणिपालन परत सांगूनचे ऐकलो आसा आता तुम्ही आमचे युवजनांक आमच्या धाकट्यांच कसले एक संदेश देऊन का म्हणून आशा करता आताचे यंगस्टर्स आता स्कूलात जाताना ती एकच मार्क्स हवे म्हणून पेरेंट्स हो तसंत मार्क्स हवे म्हणून तर मी एक सांगूच्या म्हटल्यार मार्क्स साठी तुम्ही वाचो नाकत नॉलेज साठी तुम्ही वाचो का ज्ञान संपादनेक आम्ही वाचो का त्या एक मुख्य आणि सगळे माझ्याकडे विचारतात कसले केल्यार स्कोप असा कसले केल्यार स्कोप असा म्हणून स्कोप त्या सेकंडरी आता आम्ही कैले एक क्षेत्र आयके केल्यार तेंतू आम्ही बेस्ट देवंका 100% देवंका आम्ही खाली एक नामकावस्थे जाऊन त्या एक कोर्स त्या एक डिग्री केल्यार तेंत काही प्रयोजन ना आम्ही आमचे इंटरेस्ट असले फील्ड आता म्हाका मेडिकल फील्डांत इंटरेस्ट असा म्हाका इंजिनियरिंगांत इंटरेस्ट असा म्हाका मॅनेजमेंट असा म्हाका टीचर जावंका कसले एक इंटरेस्ट असा तेका अनुगुण जावन एक क्षेत्राक आयके करून तेंतू तो 100% देवंका आमचे काम केदनय आम्ही 100% देवन कयो एक अड्डदारी नत्ताना एक स्टेट जावन शिस्तबद्ध जीवन शिस्तबद्ध जावन तेंत काम करका म्हटल्यार खाली आम्ही एक सॅलरीसाठी काम करूनचे नाही आणि एक एक्स्ट्रा कसले करूंक जाता आणि एक्स्ट्रा कसले देवी आता आमचे कसले एक कसले सहाय्य और प्रोत्साह देवी आता त्या क्षेत्राक त्या देवंक आम्ही प्रयत्न करका तसं मस्त खुशी जाता ज्योती तुमच्या वांगडा बोलताना म्हटल्यार तुम्ही मस्त पॉझिटिव्ह होऊन बोलता आज तुम्ही आमच्या हांगा आयलो सो आम्ही
या कार्यक्रमा दिलसो, तुमच्या अध्ययनाचे मस्त माहिती शेअर केलसो. तुम्ही मस्त बंग घेऊन PhD करता जाल्यार आमकां रेडीमेड होऊन तुम्ही सगळी माहिती देता. तुमकां मस्त धन्यवाद. तुम्ही या आमच्या कोंकणी केंद्रास येवन आमच्या वीक्षकांस केलो उपयुक्त जाल्ल्या माहिती दिलसो. तुमकां या कार्यक्रमासायल्याक मी मस्त धन्यवाद द्यावे इष्ट करता. तसंत या कार्यक्रम वीक्षण करीत असले आमच्या सगळ्या वीक्षकांचे मी मस्त धन्यवाद द्यावे इष्ट करता. कित्याक म्हटल्यार आज तुमकां मस्त एक उपयुक्त जाल्ल्या माहिती गावल्यांचा धाकट्यांनी खंडित हे प्रोग्राम बघोंका ज्योतीन सांगितल्या पर्यंत एक इन्स्पायर जावंका आम्ही आमच्या लायफांत एक उपयुक्त होऊन काम करका म्हणून आमच्या धाकट्यांक खंडित तुम्ही दाखवून द्यावे या कार्यक्रमा बघूंक सांगून द्यावे म्हणून सांगित तुमकां सगळ्यांक मी धन्यवाद द्यावे इष्ट करता. तसंत या कार्यक्रमा आयोजन केलेले आमचे विश्व कोंकणी केंद्रास आणि प्रतिबिंब तांडाच्यांच मी मस्त धन्यवाद द्यावे इष्ट करता. आणि या कार्यक्रमांत म्हाका आपोवन एक माझे एक अभिप्राय शेअर करूंक एक अवकाश दिले या विश्व कोंकणी केंद्राचे सगळ्यांक आणि तुमकांय धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद.